नमस्ते सर्वांना. नमस्ते. हां, तर आता तुम्हाला सर्व दिसत असेल आमच्या पाठी पूर्ण साफसफाई झालेली आहे. पूर्ण बंगला चारी साईडून एकदम साफ झालेला आहे. सुरुवातीला मी तुम्हाला फ्रंट एरिया दाखवतो. ही बघा पूर्ण साफ झालेली आहे, एकदम व्यवस्थित कानाकोपऱ्यातून सर्व साफ झालेलं आहे. त्यासोबतच आम्ही तुम्हाला या साईडला दाखवतो. इथे बघा एकदम क्लिअर सर्व, बरोबर. लाद्या बिद्या ठेवलेले होते ते सर्व आपण भरीला वापरलेले आहेत. त्यासोबत ही एरिया पण बघा. आता समजा कोण आपलं टुरिस्ट आले, आपले फॅमिली मेंबर आले आणि कोण असं वरती जातोय ना, तर इकडची पण एरिया त्यांना साफ दिसणार आता. आणि म्हणजे ही पण सर्व क्लिअर, जेवढी जमली तेवढी क्लिअर करता आली. ही पण एरिया, हा पॅसेज पण सर्व क्लिअर केलेलं आहे. तुम्हाला दाखवतो. असं आलं की म्हणजे तुम्हालाही साफ वाटेल सर्व. हे बघा आता तुम्ही समज चढताय वरती, तर हे बघा ही एरिया बघितली. पहिले की ते सर्व पाईप्स बीप सर्व ठेवले होते ना, हे सर्व एरिया साफ केलेली आहे बघा. ठीक आहे, तर वरचं तर ऑलमोस्ट सर्व साफच आहे ना. त्यासोबतच आपण बाहेरचं साफ केलं आहे का सर्व? आता बाहेरचं किती अपडेट झालं आहे ना ते पण तुम्हाला दाखवतो बघा. आता गेट उघडतो. आता आपण असं आलो बाहेर. ही आमची बुबू बसलेली आहे आणि त्यासोबत बघा इकडे कार लावलेली आहे. इथे हे पण सर्व ऑलमोस्ट क्लिअर आहे. नाही तर किती पसारा होता ना इकडे, काय काय दगडं बिगडं काय काय होती. आणि इकडे पण आता थोडीफार आहे, पण ती प्लेन करायलाच वापरणार आहे म्हणून ती भरीसाठी ठेवलेली आहे इकडे. तर ऑलमोस्ट सर्व क्लिअर झालेलं आहे. आता तुम्ही अपडेटमध्ये विचाराल की ह्याला कलर करायचा आहे. मी तुम्हाला तोच वाक्य मारतो आहे की काम काय थांबणार नाही आणि किती केला तरी कमी नाही होणार तो. तर ह्याला कलर करणं, त्याला कलर करणं, वरती पण कलर करणं, खूप काय काम राहिले आहेत. पण ते स्टेप बाय स्टेप सर्व करेल, जेवढे गरजेचे तेवढं करतो आहे. आता सर्व एरिया दाखवत जाऊया आपण. आणि मेन म्हणजे आम्ही तुम्हाला दाखवतो की जे टँकर आणले होते, टँकर बोलते, वॉटर टँक आणली होती, ते आता कुठे लावले माहिती आहे सर्व? चला तुम्ही सर्व चला आणि आम्ही तुम्हाला आणि आपण किती आणलेले टँक्स? दोन. आणि आपल्या घरी ऑलरेडी किती होते? खाली आणि एक वर आहे. म्हणजे आता टोटल किती आहे घरी? 4. आणि ही पण एरिया बघा सर्व. आणि ते सर्व पाईप बीप सर्व कुठे ठेवलेत? वाळू होती ती समोर, हे बघा. रे आणि गच्या मध्ये बघा वाळू आणि सर्व लाद्या पाईप बीप सर्व इकडे ठेवलेलं आहे. आणि ती जागा बघा कशी मोकळी झाली. आता हे या दोन घरी पण आपण जेव्हा चालू करू राहिला तर इकडच्या माणसांना पण टेबल ठेवलं आणि चेअर ठेवली तरी एक जागा सफिशियंट आहे. इकडे जागा आहे, इकडे जागा आहे व्यवस्थित. तुम्ही आता किती मोकळी जागा वाटते ना, मोठी जागा वाटते ना. आणि प्लॅनिंग करून तुम्हाला दाखवतो आता टाक्या कुठे व्यवस्थित ठेवलेल्या आहेत. चला ठीक आहे, ते चला. इथे पण नाही, ऑलरेडी तिकडे काम होतं आणि तुम्ही आता टाक्या बघू शकता कशी सिस्टम केलेली आहे. हे बघ, 1 2 3. ह्या 2 नवीन आहेत आणि त्या आधीच्या. हां, आणि आता फुल भरले आहेत. भरलेत ना. आता मी काजल पंप इथे लावलेले आणि पंप बघा ह्याला इकडे लावलेलं एकदम म्हणजे बोलतात ना काम एकदम व्यवस्थित केलेलं आहे आम्ही. म्हणजे एकदम क्लीन दिसेल. आता समजा ह्या साईडला पण आपण जर बसलो, टेबल टाकून बसू शकतात माणसं, बरोबर. बसू शकतो. तर ही अशी सिस्टम दिसते. आता बघा ह्या टँकची कॅपॅसिटी आहे. ब्लू आणि ब्लॅक मध्ये फरक सांगतो. नॉलेज का देतो? कारण कोणाला तरी युजफुल होऊ शकते. बरोबर. हे नवीनच ब्लू वाले, ही ब्लॅक वाली जुने, वरती पण ब्लॅक वाली. ही ब्लॅक वाली डबल कोटिंग आहे, तर ही ट्रिपल कोटिंग आहे. तुम्हाला लिटर पण सांगतो कसा पडतो आणि कितीला पडला मला. हा मला 5.5 रुपये लिटर पडला. आता मल्टिप्लाय बाय तुम्ही 1,500 करा, 5.5 मल्टिप्लाय बाय 1,500 करा. एका टाकीची प्राईस तुम्हाला माहिती पडेल. तसे हे 5.5नी पडले होते. आणि सुरुवातीला आपल्याला होलसेल रेट माहिती नव्हता म्हणून ती जरा महागात घेतली होती. डबल ट्रिपल लेअरमध्ये फरक आहे, तर ही जास्त प्रोटेक्टिव्ह आहे आणि जास्त वेळ आपल्याकडे राहणार. आणि त्यासोबतच तुम्हाला एक सांगतो, एकीकडे जर आम्ही पंप, आता ही टोटल किती झाली खाली? 4,500 लिटरची कॅपॅसिटी झाली. या साईडला मम्मीच्या उंचीला बघा किती आहे. तुला अशी वरतून दिसतंय का? बघ पाणी दिसतंय वरतून. तर मम्मीच्या हाईटची आणि ह्याची कॅपॅसिटी 4,500 लिटर आहे. आणि तुम्हाला एक सांगतो, आम्ही इथे इंटरलॉक केलेलं आहे. तिकडे बघ, दाखव मम्मीकडे. हे दिसतंय तुम्हाला? इथे एक इंटरलॉक सिस्टम केलेला आहे आणि इथे पण केलेलं आहे, बरोबर. या टाकीतलं पाणी त्या टाकीत जाऊ शकतो. इंटरलॉकिंगचा फायदा काय होणार? आपला समजा टँकर आला पाण्याचा, तर आपण ह्याच्यात पाणी सोडलं ना एकात, तर ते तिन्ही एकत्र भरत जाणार. हां, आता टँकर आलेला, टँकर कसा येतो, टँकरचं पाणी कसा भरतो ना, ते मी तुम्हाला आता शॉर्ट दाखवतो. असा तिकडे रिव्हर जाऊ दे ना,
पाठून भरता येईल ना. हा, तिकडे लावले. पाठून त्या साईडून मग गेला की बरोबर पाईप तिकडनं घेता येईल. तिकडनं दाखवून ठेव. हां चला. द्या हे ह्याच्यातून बरोबर झालं ना ह्याच्यात. हा. तो ड्रम पण भरून घे मग पूर्ण तो. तो आपल्या आपली गाडीवर. तिला पाणी बघायचं तुला. हा, काय? पाणी बघायचं तुला. एवढी थंडी वाजते तुला. पाणी आलं का बघ. इथे पाणी भरायची किती गडबड चालली आहे बघा. पाणी पिरतंय का बघते काजल वरती. इथे आम्ही पंप पण चालू केलाय वरच्या टाकीत चढायला. हा केवढा पाणी आहे मोठा. त्याच्यात दाखव त्याच्यात आता. माडा सोडतो. हा सोड. खेचा तुम्ही खेचा. थांबा थांबा जरा. हा खेचा तुम्ही खेचा. हा खेच. हा पाईपातला एक्स्ट्रा पाणी. हा बघा एक टँकर बरोबर आमचे तीन भरले बरोबर मम्मी. हा आणि वरती गेला तो सोड आहे ना. तू ये नाही तू पडशील आता तिकडे. एक मिनिट थांबा. तर तुम्ही आता बघू शकता एकदम सफिशियंट पाणी भरून घेतलेलं. आता टँकर आला तो 4,500 लिटरचा होता. म्हणजे तिन्ही खालच्या टाकी पण फुल आहेत आणि आमची वरची टाकी पण फुल आहे. म्हणजे जर टुरिस्ट कोण आले आणि आपले जर फॅमिली मेंबर्स आले तर आमच्याकडे आत्ता स्टॉक 6,000 लिटरचा पाणी आमच्याकडे स्टॉक आहे. आणि हा टँकर मला ओळखीचे होते म्हणून त्यांनी मला 800 रुपीजला दिलेला आहे. तो 750, 800, 1000 रुपीजपर्यंत पण एक टँकरची प्राईस जाते. ज्याची लिटर असते. म्हणजे जर आपले 5-10 मेंबर्स येतात आहेत ना तर आपल्याला असा टँकर मागवायला लागतो. हा खर्च माझा फिक्स आहे कारण आपल्याकडे बोर नाही आणि आपल्याकडे वेल नाही. वेल करत नाही कारण खूप मोठी जागा जाते आणि बोर का नाही पाडत त्याला कॉस्टिंग 1.5 लाखपर्यंत खूप जाते. तर एवढी आता कॉस्टिंग नसल्यामुळे आपण टँकरच्या मदतीने आणि जेव्हा पण 5च्या वरती टुरिस्ट किंवा 5च्या वरती आपले फॅमिली मेंबर्स येणार तर आपल्याला मला तरी सध्या असं पाणी भरून ठेवावं लागणार. म्हणजे पाणी तरी बोलतात ना की 2 दिवस तरी 24 आवर्स पाणी राहील. पाणी कसं लागेल तसंच वापरायचं. हां तुम्हाला एक सर्वांना रिक्वेस्ट आहे जे पण येईल आपल्या घरच्यासारखा पाणी वापरा. टॅप ओपन करून जाऊ नका कारण इकडे कसं पाणी मागवावं लागतं पैशांनी. बरोबर. म्हणजे हे पण बघा ऑलमोस्ट हे 1000चाच म्हणा सर्व ट्रान्सपोर्ट बिल बघून 1000 रुपयात आपले हे 1800, 750, 800 पासून हे तिन्ही टाकी भरतात आपले. म्हणजे ही सोय का केली की तुम्हाला कधीच पाणी कमी नाही पडला पाहिजे. पाणी कमी नको पडायला म्हणून आपण पाणी कसं व्यवस्थित वापरायचं. हां आपलं समजून वापरायचं. येस. चला अजून काय अपडेट झालंय. आणि ही एरिया बघा कशी साफ दिसते व्यवस्थित सर्व. त्यासोबतच आमच्या झाडांना पाणी घालण्यासाठी पण ही टाकी आपण भरून ठेवलेली आहे. आणि बाकी ग्रामपंचायतीचं पाणी आपल्या टाकीत सोडलेलं आहे. आणि पाईप जी सर्व थोड्या वेळाने ते अजून सिस्टमॅटिक ठेवणार. आणि ह्याचा पाईपला पण एकदम सिस्टमॅटिक खिळे मारून सर्व पाईप बघा घेतलेलं आहे. बरोबर. आणि इथून जागा बघा अशी कशी मोकळी वाटते. मोठा वाटते की नाही आता. आता
एरिया मोठा वाटतो टाकी उचलल्यामुळे. आणि त्यासोबतच तुम्हाला गिझर दाखवला होता ना मी. आपल्याला पंपामुळे ना ही खिडकी आपल्याला उघडी ठेवायला लागायची. हा, मग सर्व घाण जायची आणि साफ करता यायचं नाही. म्हणजे हा रूम पण आता साफ करून आपण करू शकतो चेंजेस. ह्याच्यासाठीच मी अजून खाली बोलवत नव्हतो माणसांना ना. आता कसं फर्निचर टाकून आपण खाली सुद्धा सर्वांना इन्व्हाइट करू शकतो. खालचे रेट आपण सांगितले होते ना सुरुवातीला. किती सांगितले? 3% 1200 रुपये. या रूमचे 1200. रूम किचन आहे, बाहेर आंघोळीचं आणि बाथरूम आहे सर्व. आणि ह्याचे पण 1200 रुपये 3 जणांचे. एक्स्ट्रा पर्सन असेल तर किती सांगितलं? 300 सांगितलं होते वाटतं. ओके. आणि त्यासोबतच अजून सांगायचं आहे, आपण जो गिझर मागवला होता ना ते ऑनलाईन गिझर मागवू नका. डायरेक्ट क्रॉफर्ड मार्केटवरून मुंबईवरून आणा. कारण गिझर आम्ही मागवला ना मम्मी, त्यात पाईप नव्हता. आतलं काही मटेरियल नव्हतं, पाईप पण नव्हतं आणि काय पण नव्हतं, फक्त गिझर होता. ते पाईप आणायलाच वेगळे पैसे खर्च झाले मला. तर ते ऑनलाईन मागवू नका. आणि दुकानातून घेतलं तर पाईप असले पाहिजे, त्याच्यात फ्री असतात. तर चेंजेस काय काय केलेत की वरच्या फ्रंट गोल्डन रूममध्ये सुद्धा गिझर लावलेला आहे. आणि पाठच्या सिल्वर रूममध्ये पण आम्ही त्याला आता तुम्हाला एक सांगायचं अजून अपडेट. फ्रंट रूमला आम्ही गोल्डन रूम म्हणणार आहे आणि पाठच्या रूमला आम्ही सिल्वर रूम म्हणणार आहे. गोल्डन सिल्वर जसं आपल्या सर्व माडांना सारेगम पदनिसा आपण ठेवलं आहे तसंच गोल्डन फ्रंट सिल्वर पाठचा रूम दोघांमध्ये गिझर लावलेले आहेत. म्हणजे हे सर्व सोयी केलेले आहेत. आणि बघू फ्युचरमध्ये काय ना काय असे चेंजेस करत राहू, जसे काय अपडेट करता येईल तसं. बाकी तर हां, आता इकडे बघा मस्त बत्ती लावून बसलेली आहे व्यवस्थित एकदम. आणि आता तुम्हाला सनसेट दोघांना दिसणार ना, पण मी माझ्या आपल्या सर्व व्ह्यूअर्सला सनसेट दाखवू का? दाखव. एकदम भारी वाटतो. गोल्डन ना पहिल्यापासून. तुम्ही जर वरती आलात ना या इकडे तर तुम्हाला सनसेट पण एकदम चांगलं दिसतं. सन कसं सेट होऊन गेला खाली. आणि आपल्या इव्हनिंगला बघा आपला रूम साईडून कसं दिसतो. काय काजल? तर इथे बघा मी वरच्या पाठच्या रूममध्ये आलेलो आहे वरती. आणि तुम्हाला दाखवायचं नवीन गिझर फिटिंग आपण केलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता नवीन गिझर फिट झालेला आहे. म्हणजे इकडे सुद्धा आता हॉट वॉटर पाणी येणार तुम्हाला. इथे काय लसूणची भाजी? नाही, लसूणची सालं काढते. ते लसूण थोड्या वेळ पाण्यात ठेवली होती. ते आता चिवलून अशी सालं निघतात. ही बघ सालं बघ. पण तू काय करते? कोण? आणि तुम्हा सर्वांनाही आपला वरचा रूम बुक करायचा असेल तर स्क्रीनवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिसते, त्याच्यावरती फक्त तुम्ही व्हॉट्सॲप करायचा. त्याच्यावरती कॉल करू नका किंवा व्हॉट्सॲप कॉल पण नका करू. फक्त व्हॉट्सॲप मेसेज करा, आम्ही तुम्हाला त्याच्यावरती रिप्लाय नक्कीच करू. पण फक्त बुकिंग रिलेटेड. बाकीच तुम्ही हाय हॅलो हॅपी मकर संक्रांत असं काहीच करू नका. हॅपी दिवाळी हॅपी होळी असं काहीच करू नका. बरोबर ना? कारण की तो नंबर आम्ही फक्त त्या बिझनेस रिलेटेड साठीच ठेवलाय. आणि सर्वांनी या आमच्याकडे बघा ऍपल आणि असे डाळिंब किती आहेत बघा. आणि दिवसातून ना खूप कॉल येत असतात. म्हणजे आमचा फोन कधी असा शांत नसतो. आता वाजायलाच लागलाय नुसता फोन. प्लीज फोन नका करू, नुसतं मेसेज करा. जर फोन तुम्हाला रिसीव्ह होणार नाही आणि फोन स्विच ऑफच राहील तो. नाही तर तुम्हाला वाटेल की आम्ही मुद्दामून कॉल नाही उचलते की काय, म्हणून आम्ही क्लिअर करतोय की व्हॉट्सअप मेसेज करा. बुकिंगसाठी फक्त बुकिंगसाठी. बुकिंगची सर्व डिटेल्स मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही चेक करा.